हॅलो हॅलो हॅलो. हा हॅलो बोल. जरा हळू बोला. हॅलो. अरे काय असं अरे मग हेच असं. अरे हैसर खैसर. अरे नो काय हेच असं. जरा हळू बोलणार रे. थेट जाऊन बोल. हॅलो. हॅलो बोल. अरे टिटेरियम रे मी असं दिसर. अरे मी हेच असं. जरा घबरावशी मी बोलते माही सर. थांब वाईट मी आहे बोलतोय मा. थेट जाऊन बोल ना. कोणावर बोलते तू? याच फोन केला यो काय मग युवराज तू उचलले कशा? तू काय करणार आहे ती आधी बाजूक बसून माका फोन लायतोय तो. हे काय रत्नागिरीनं कोणी हाडला? तू मला फोन लाय मी युवराजा फोन लायतोय. दोघे ना रवले तो आणि मोना नेहमीच लेट करतो लो. युवराज उचल ना. ते फोनच लागणार नाही तर त्याका परत तुका लागलो बाहेर नाही लागलो येत टाकून तरी हा म्हणत तो म्हणत तो बघ तरी कसं येता बघ. रिकाम तोड बसल्या चल जाऊया त्याला. होय होय आधी पहिले व्हायचे ना तोंड बुडून काला बुडून काला सांगता कंटाळू उडीच मार खाली उडीच मार हाक मार रे मोबाईल विकतो ना म्हणा सांगतोय. मोबाईल आणले की त्या तुकाच फोन लाव हाडलं उशी येतो कुर्ले मारतो खायचं का ना कुर्ले घेऊ नको. काय गेलाय. अरे पिशी धरूच्यात लागली मुसर आपा होतो असे कुर्ले. ते काय असो तीर धरता नडे मार माहित आहे 4 कुर्ले धरले मी समाजला 2 ह्याच्या का फुकटची ड्युटी लागली. सांगतो लो कुर्ले धरलं नाही कुर्ली तू धरलं वरची कुर्ली पण तीर मारता वरती दिसणारी सुद्धा आताच पाहू ते युवराज हाक मार. मी नाही याच मार. युवराज हाक मार. तू मार तू मार. मी नाही तू मार तू हाक मार. याच मागाय तू हाक मार. तुझा आवाज गोड तियाच मार. तुझा आवाज मस्त आहे तू मार. माझं नाही याच मार. जवळ तू मार हाक मार. लांब होती मार. हे मार रे बाबा आता हा चल. युवराज कोणाला ऐका गेला हिटलर असा धावत होतो चावाग माग मी ना मोठा हात मार चल तू मार. आम्ही लावलो आहोत तू काय युवराज युवराज अरे चल काला किती उशीर. हिटलर नको आहे आता ना. होय होय बरोबर आहे. तरी त्याला हे आम्हाला छत्री घेत नाही ती मोडलेली बरेच लवकर येईल. माझ्या माहिती आहे म्हणून हे अक्षर आठवण. चल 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 अक्षय काय रे चल थांब रे चप्पल घाल काय पायात चप्पल चप्पल काय ए शर्ट बरा वाटत माया. त्याला शर्ट बरा म्हणजे अळमी काढून जाऊचा लग्न नाही जाऊचा चल लवकर. होय रे तरी पण हा चल बरं दिसतोय येते की चल चल हा चल चल चेतन चल मरे चल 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 लवकर चल. पिशी घेतलात ना. हो घेतली किती उशीर करताय फटकी पडली ती माझ्यामुळे उशीर नाही झाला थोडे थोडे बघा आणि अरे भित्र आहे कोणी हाडलो आधी. एक तर मेला केल्या उशीर केल्या म्हणे आणि तू कसाच जेवण सगळ्यात पहिले मी यायचं. आज जाऊन टाकला
अरे भाऊ मजा करू पुढे इथे खायला तू चल मरे मनावर येतो मनोजा पाटणा हो थांबलो तू इथे कळला हॅलो हॅलो हाँ बोल रहे अरे ऐका ना मेरा पाऊस पडतो ना छत्री ऐका ना पाणी पडतं जरा बोल बोल अरे मेल्या वाईच आव येतात जोरात हां काय का हां हां चला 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 चल मी ठेवते हां हां चल तिथं लावलं थोडं रवले बघ खायचं असतं रे मागे गेले होय दिसणं तर नाही काय करू माझ्या आम्ही जाऊया गावली तर आमका ठेवूया आवड मी दोघात काही वाटत नाही हो ते तुमची आमच्याकडे जाया बरोबर बघूया बघूया
खाली खाली काटे असते रे त्या रान भरपूर वाढला मध्ये पाऊस नका रे पाऊसच खूप थांबलाच नाही बघते नुसतं वाटतं वरच काय एक अवसर चल पुढे ते एकाडी ठेवलेली असत ती जायचं काय ती लाईकट तुझ्या सासऱ्याने ठेवली ती सर काय टाकू मी याची पाना घेऊन ये चल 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 इला इला किती नाही टाकतो पाऊस येईल ये रे लवकर. होय ये म्हण्या गेले कसे रे त्यांना कोण धरून नाही मग वाटायला लागली ए युवराज ये म्हण्या युवराज हे निरंजन सकाळी सत्ता नारळ झालं सकाळपासून खोबला मोडला साधारण खोबला मोडला म्हणून म्हणतो काय टाकून गेलेत घेऊन आम्ही ते होतो तुझ्यात काय गेलेलं मेल्या तुम्ही गेल्यात खेळ रे तरा कितके मेले तुमका हाक मारलं एकंदरीत हो करा मरे काय काय चालल्यात मेल्या माका हेका झाला म्हणून मी हयत गेलोय आणि थंयसून झाला बरोबर चेतन दिसलो माका अरे माका मुताक झाला तितके मनवलो पुढे घेऊन बघले तर हे अक्षय तिथे बोलव फोनवर बोलावतो मी मेले तुमची वाट बघू थांबलोय पुढे गेले ना आता युवराज गावला माका अरे मला माझा चप्पल तुटलेला मग ती गेले आणि आम्ही वरती येलो आणि आमका निरंजन गावलो. अरे मी तुझ्याच बरोबर होतोय कशी नव्हती म्हणत पानं अडूक गेलंय तो काय आणि वरती इले तेव्हा हे सगळे गावले येच काय गायब होतोय काय मला खोटा सांगा ना का कितके हाक मारले तुमका योग कोणते ओ करा मरे तुझी वाट बघली आणि जी काय अळंबी गावतो ना ती घेतली आणि घरा गेलो खाली आम्ही खळकळ मेले हागाक पण झाला जोरात कळला मा सामाराने ते येतं ना रे धरू चल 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 मी नाही मेले येते तुमच्या बरोबर तुमच्यावर मला विश्वास नाही मला तू हात ढकल आणि सांगशा चपलार हवान गेलो म्हणा कधी फसून गेलो त्याला विश्वास ठेवू नको तो